आज आपण बनवणार आहोत आयुर्वेदिक काढा। त्याच्यासाठी आपण घेतलेले आहे तुळशी पत्र, तुळशीची पावडर, गूळ, अर्धा इंच आलं, ज्येष्ठ मध, दालचिनी आणि 6 लवंग आणि 7-8 मिरे आणि थोडी 1 चमचा छोटीशी हळद। तुळस नसेल तर तुळशी पत्र म्हणून हे पावडर मिळते विकत धन्वंतरीची, आणि त्याच प्रकारे ज्येष्ठ मध पावडर सुद्धा मिळते, आणि आपण सुंठ पावडर सुद्धा घालू शकतो। आलं किंवा सुंठ पावडर दोन्हीपैकी एक असलं तर चालेल, दोन्ही जरी घातलं तरी चालेल। या प्रकारे हे सर्व कुटून घेतलेले आहे आणि आपण ह्याच्यात आता 3 कप पाणी उकळून घेतलेले आहे। त्याच्यामध्ये हा कुटलेला मसाला टाकायचा आहे। एक 10 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं। कुटलेला सर्व मसाला टाकल्यानंतर मी ह्याच्यात हळद आणि एक गुळाचा खडा पण टाकलेला आहे आणि एक 5-10 मिनिटं ह्याला चांगलं उकळू द्यायचं। त्याच्यानंतर मग ह्याच्यावर झाकण ठेवून थंड करायचं। एक 5 मिनिटानंतर मग आपण काढून घ्यायचं। हे आता चांगलं उकळलेलं आहे। अशा प्रकारे आता हे बंद करायचं। अशा प्रकारे हा काढा तयार झालेला आहे आणि आता सध्या कोरोनाची साथ असल्यामुळे हा दिवसभरातून एकदा केव्हाही घेतलेला चालतो।